आज वारी बिरी काही नाही, रडकं गाऱ्हाणं तेही नाही. सरळ भांडण ऐक विठ्ठला आणि स्पष्ट माझ्याशी बोल बाबा. मंदिरातला देव होऊन मजा वाटते का तुला? सृष्टीचा चालक तू, मग छोटासा महाराष्ट्र माझा सांभाळता येत नाही तुला? महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळ झालाय म्हटलं विठोबा. एक खुर्ची तुझ्या नावाची राखी वसू दे म्हणते बाबा. साकडं घालायला येतो तसं हक्क मागायला वारी घेऊन आलो असतो. नुसतं रूप पाहून तुझं आम्ही नतमस्तक झालो असतो. 4 पैशांच्या कर्जासाठी कोणी फासावर चढलं नसतं. अरे हमी भाव दिला असतास तर मागे राहिलेल्या कुटुंबाचं देवा भरपाई वाचून नडलं नसतं. बेरोजगार भावांना घरून पण नसता काढावा लागला. तारुण्याच्या उंबरठ्यावर नुसता संसार नसता मोडावा लागला. ताई माईंना पैसे नको काम दे म्हटलं असतं. माऊली ना रे तू आमची, तुलाही माझं पटलं असतं. जातीपातीच्या भाषावादाच्या भांडणात महाराष्ट्र होरपळला नसता. तू जादूची छडी फिरवली असती आणि मराठवाड्याच्या दुष्काळात पाऊस कोसळला असता. आया बहिणींच्या रक्षणासाठी रखुमाईनं नियम काढला असता आणि मला माहितीये ना तिनं कुठलाच खटला अर्धवट सोडला नसता. हे सर्व कधी सोडवशील सांग बाबा विठ्ठला. वारीला येऊन येऊन थकलाय आमचा म्हातारा. आमचे हक्क, आमच्या योजना, आमचा व्यापार जातोय म्हटलं परदेशी. या मातीतला तुझा लेक संसाराची गाडी ओढतोय कशी बशी. तिकडं गावाकडे शाळा आहे, शिक्षक नाही, शिकायचं रे कसं पोरांनी. भर दिवसा होती आज जंगल तोड, उद्या चालून काय खायचं गुरांनी. मळलेल्या चंद्रभागेत सांग स्वच्छ स्वप्न पाहायची कशी. सध्याच्या गलिच्छ राजकारणात सांग खोटी आशा लावायची कशी. इतकं सगळं तुझ्या समोर तरी शांत का बसतोस बाबा. आमच्या प्रश्नांचं उत्तर देतोय ना का गाभाऱ्यातूनच हसतोय बाबा.